नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता चाचणी या विषयांतर्गत त्रिकोणांची संख्या मोजणे या प्रश्नप्रकाराविषयी थोडक्यात माहिती घेऊ. त्रिकोणांची संख्या मोजणे या प्रश्नप्रकारामध्ये आणखी काही उदाहरणं सोडू. आता यानंतर एक स्पेशल आकृती आपण इथं लक्षात घेऊ. तर ह्या त्रिकोणामध्ये जर 5 उभ्या रेघा असतील, त्याच्यामुळं काही त्रिकोण तयार होत असतील, आणि या त्रिकोणाच्या दुसऱ्या बिंदूपासून आणखी 2 रेघा जर अशा पद्धतीने निघत असतील, तर आता होणाऱ्या त्रिकोणांची संख्या आपल्याला मोजायची आहे. तर आता या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत हे कसं मोजायचं? सुरुवातीला या उभ्या रेघांच्यामुळं जितके त्रिकोण तयार होतात त्यांची संख्या आपण मोजूया. म्हणजे इथून जर लहान त्रिकोणांना क्रमांक द्यायला आपण सुरुवात केली, तर हा 1, 2, 3, 4 आणि 5 त्रिकोण तयार होतील. आता या सर्वांची बेरीज केली तर 1 अधिक 2 3, 3 अधिक 3 6 अधिक 4 10 अधिक 5 15, अशाच पद्धतीचे 15 त्रिकोण इथं तयार होतील. हे 15 त्रिकोण तयार झाल्यानंतर अशाच पद्धतीचे 15 त्रिकोण या बाजूला असणार आहेत. आपण लहान त्रिकोणांना 1 ते 5 असे नंबर दिले आणि त्या सर्वांची बेरीज केली. आता एकूण तिरप्या रेषा किती आहेत ते आपण मोजूया. ही 1, 2 आणि 3, म्हणून 15 3 आपल्याला गुणावं लागेल, म्हणजे एकूण त्रिकोण आपल्याला मिळतील 45. तर अशा पद्धतीनं या उभ्या रेघांच्यामुळं 45 त्रिकोण आपल्याला मिळतील. दुसरा आता जो बिंदू आहे, म्हणजे आपण या पहिल्या बिंदूला ए नाव देऊया, दुसऱ्या बिंदूला बी नाव देऊया. या बी पासून एकूण निघणाऱ्या 3 तिरप्या रेघा आहेत, मग तिथं सुद्धा हे जे लहान त्रिकोण आहेत त्यांना नंबर देऊया. समजा याला 1 नंबर देऊ, याला 2 नंबर देऊ आणि याला 3 नंबर देऊ. 3 अधिक 2 अधिक 1 म्हणजे त्रिकोण यांची बेरीज होईल 6. आता ह्या तिरप्या रेषा ज्या आहेत त्यांना छेदणाऱ्या एकूण उभ्या रेषा किती आहेत बघा, 1, 2, 3, 4 आणि 5. त्यामुळं त्या बी बिंदूपासून तयार होणाऱ्या त्रिकोणांची संख्या मोजण्यासाठी आपल्याला या 6 5 ने गुणावं लागेल, म्हणजे 6 × 5 = 30. याचा अर्थ ए बिंदूपासून एकूण 45 त्रिकोण तयार होतात, बी बिंदूपासून एकूण 30 त्रिकोण तयार होतात. त्यामुळे एकूण त्रिकोणांची संख्या काढण्यासाठी आपल्याला या दोन्हीची बेरीज करावी लागेल, 45 अधिक 30, उत्तर मिळेल 75. पण आता ह्या तिरप्या रेषा आणि उभ्या रेषा एकमेकांना कुठेतरी छेदतात, त्यामुळं काही त्रिकोण रिपीट होत असणार आहेत. मग ते रिपीट होणारे त्रिकोण आपल्याला या 75 वजा करायचे. मग ते त्रिकोण कसे काढायचे, तर या तिरप्या आणि उभ्या रेघा जिथं जिथं छेदतात ते पॉईंट आपण पाहूया किती आहेत. हा पहिला पॉईंट, हा दुसरा पॉईंट, हा तिसरा पॉईंट. त्याच पद्धतीनं इथं 3 पॉईंट, 3 आणि 3 6, इथं 3 पॉईंट आहेत, ते 9 होतील. आणखी 3 पॉईंट, 9 आणि 3 12, आणि सर्वात शेवटी आणखी 3 पॉईंट, 12 आणि 3 15. याचा अर्थ 15 त्रिकोण जे रिपीट होतात ते आपल्याला मिळणार आहेत, म्हणून ते 15 त्रिकोण या 75 आपण वजा करायचे. 75 वजा 15 उत्तर येईल 60. याचा अर्थ या आकृतीमध्ये एकूण 60 त्रिकोण आहेत. अशा पद्धतीची जर आकृती आपल्याला दिली असेल, त्याच्यामध्ये त्रिकोणांची संख्या मोजायची असेल, तर या पद्धतीने आपण ते मोजू शकतो. आणखी एक त्रिकोणाचा प्रकार पाहूया. जर समजा एक त्रिकोण आपल्याला दिला असेल आणि त्याच्या आतमध्ये एक त्रिकोण असेल, तर हा एक स्पेशल प्रकार आहे त्रिकोणाचा. इथं सरळ त्रिकोणाची संख्या मोजायची. सर्वात आतमध्ये जो आहे तो 1, 2, 3 आणि 4, हे लहान लहान त्रिकोण. म्हणजेच इथं लहान त्रिकोणांची संख्या 4 अधिक सर्वात बाहेरचा मोठा त्रिकोण म्हणजे +1 = 5. म्हणजे जर आपल्याला एखादा त्रिकोण दिला असेल आणि त्या त्रिकोणामध्ये आणखी एक त्रिकोण दिला असेल ज्याचे शिरोबिंदू, म्हणजे समजा हा जो लहान त्रिकोण आहे त्याचे शिरोबिंदू आपण घेऊया ए, बी आणि सी, हे मोठ्या त्रिकोणाच्या बाजूंवर दिले असतील, तर त्या आकृतीमध्ये एकूण 4 अधिक 1 म्हणजेच 5 त्रिकोण असतात. तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. समजा याच्यावरच आधारित आणखी एक आकृती आपण घेऊ. इथं आणखी एक त्रिकोण आपण काढून घेऊया, ज्याच्यामध्ये पुन्हा एक त्रिकोण आहे, जे मोठ्या त्रिकोणामध्ये आणखी एक दुसरा त्रिकोण आहे आणि त्या दुसऱ्या त्रिकोणामध्ये आणखी एक छोटा त्रिकोण आहे.
इथे हीच पद्धत वापरायची आहे. जर त्रिकोणामध्ये त्रिकोण असेल तर एकूण तयार होणारे लहान त्रिकोणांची संख्या आहे 4. इथं पहिला त्रिकोण जो सर्वात आतमध्ये आहे तिथं लहान त्रिकोण तयार होतील 4. त्याच्या बाहेर आणखी एक त्याच्यापेक्षा मोठा त्रिकोण आहे तिथं लहान त्रिकोण तयार होतील 4. आणि सर्वात बाहेर एक मोठा त्रिकोण आहे तो 1. म्हणजे 4 अधिक 4 8 अधिक 9 असे त्रिकोण तयार होतील. याच पद्धतीवर आधारित आणखी एक त्रिकोण आपण घेऊ. सर्वात बाहेरील मोठा त्रिकोण, त्यामध्ये एक लहान त्रिकोण, त्यामध्ये पुन्हा एक लहान त्रिकोण, त्यामध्ये आणखी एक लहान त्रिकोण. तर आता त्रिकोणामध्ये त्रिकोण असे एकूण 3 त्रिकोण आहेत. इथं जर आपल्याला संख्या मोजायची असेल तर सर्वात आधी सर्वात आतमध्ये एक लहान त्रिकोण आहे तिथं लहान त्रिकोण 4 तयार होतील. त्याच्या बाहेर आणखी एक त्रिकोण आहे तिथं 4 लहान त्रिकोण तयार होतील. त्याच्या बाहेर आणखी एक त्रिकोण आहे तिथं 4 लहान त्रिकोण तयार होतील. आणि सर्वात शेवटी हा मोठा त्रिकोण तयार होईल म्हणजे 4 अधिक 4 अधिक 4 अधिक 1 बरोबर त्रिकोण 12 आणि 1 13 असे त्रिकोण तयार होतील. म्हणजे अशा पद्धतीनं जर त्रिकोणामध्ये त्रिकोण दिले असतील तर त्या आकृतीमध्ये तयार होणाऱ्या त्रिकोणाची संख्या या पद्धतीने आपण मोजू शकतो. असे काही विविध प्रश्न त्रिकोणांची संख्या मोजणे या घटकावर विचारले जाऊ शकतात. या उदाहरणांचा आणखी सराव करा म्हणजे त्या त्रिकोणांची संख्या पटकन काढता येईल. धन्यवाद.